आज यशवीची मैत्रीण आलेली आहे, निधू. 1 महिन्यानंतर आलेली. यशवी खूप खुश झालेली आहे, तिला बघून मस्त मज्जा आली यशवीला. आणि दोघींची पण मस्ती चालू झालेली आहे. यशवी बघा कशी घट्ट मिठी मारते, निधू आणि यशवी. यशवी निधूचे लाड करते छानपैकी. यशवीपेक्षा निधी 3 महिन्यांनी मोठी आहे. यशवीचा आता जुलैमध्ये बड्डे, 8 तारखेला. निधूचा बड्डे झालेला आहे. निधूला पण खूप मज्जा आलेली आहे यशवीला मांडीवर घ्यायला. यशवी काहीतरी करते, निधूच्या केसांना मसाज करते, मालिश. यशवी खूप खुश आहे आता. बघा केवढी स्माईल देते. एक घट्ट मिठी मारली, मैत्रिणी भेटल्या खूप दिवसानंतर. आणि निधू तर वैतागलेली आहे. यशवी नुसती जाऊन तिच्या मांडीवरच बसते. निधूला आला वैताग. निधू बघा कशी, तरी निधी पण ऐकत नाही आहे बघा. मस्त खेळत आहेत दोघी. मैत्रिणी आहेत लहानपासून एकत्र. निधी चौथ्या फ्लोअरला राहते, मी 7व्या फ्लोअरला राहते ना. मग निधी घरी आलेली आहे खेळायला. आणि यशवी दिवसभर झोपली नव्हती ना, आता यशवीला झोप आलेली आहे. निधी पण कंटाळलेली आहे यशवीची मस्ती बघून. यशवी बघा कशी घट्ट मिठी मारते निधूला. मैत्रिणी आहेत गोड. अरे वा वा. मी व्हिडिओ बनवला होता, पण खूप त्यांचा आवाज होता ना, म्हणून मी साऊंड